बाळासाहेब ठाकरे एका ठिकाणी बसले होते एका डेंटिस्टकडे आणि त्यांना दिल्लीतून तो मसुदा सही करण्यासाठी शिवसेना काँग्रेस पक्षामध्ये विलीन करण्यासाठी बाळासाहेबांनी फक्त तो पाहिला आणि ज्याने आणला त्याच्या तोंडात फेकून दिला. दात काढला होता, रक्त होतं, त्या बेसिनमध्ये थुकलेत आणि म्हटलं जाऊन सांगा दिली. ज्या दिवशी शिवसेना बरखास्त करण्यावर तुम्ही सह्या कराल त्या दिवशी तुमची अंत्ययात्रा निघाल्याचं राहणार. हा बाळासाहेब ठाकरे, हा बाळ ठाकरे शिवसेना विकायला बसलेला नाही. ठाण्यामध्ये आता निवडणूक होऊ द्या महानगरपालिका नाही, ठाणे महानगरपालिका हातात घेतल्याने भगवा फडकवला तर पहा हे जे सायरन वाजते ना अँब्युलन्सची त्याच्यातून त्यांना घेऊन जावं लागेल ना. असं अनेक अँब्युलन्स 40 अँब्युलन्स आणाव्या लागतील. धक्का पचवून टाकणार. हे सगळे आमदार अपात्र ठरतील. कायदा सांगतो, हे राज्य कायद्याचं, हा देश कायद्याचा आहे. तुम्हाला न्यायमूर्तींना खोक्याला विकत घेता येणार नाही. अजून या देशामध्ये निस्पृह न्यायाधीश आहेत. अजून या देशामध्ये रामशास्त्री पाण्याचे न्यायमूर्ती आहेत. अजूनही हा देश कायदा आणि संविधानावर चालतो. तेव्हा फक्त आजचं मरण उद्यावर ढकललं जातं. पण जेव्हा प्रत्यक्ष निर्णय द्यायचा वेळ येईल तेव्हा न्यायालयाचा हातोडा या गद्दारांच्या डोक्यात पडल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्हाला मी सांगतो. आम्हाला जेलमध्ये टाकतात. आमच्यासाठी परत जेलचे दरवाजे उघडणार आहेत. उघडा उघडा दरवाजा उघडा. तुमच्या ढुंगावर लाच करून तुम्हाला ढकलतो नाही बघा. पहा तुम्ही, दीपक केसरकर नावाचा मंत्री म्हणतो आम्ही आला परत. अरे तुझ्या बापाचं न्यायालय आहे का? देशात कायदा आहे ना. याला तुरुंगात टाकू, त्याला तुरुंगात टाकू, त्याला तुरुंगात टाकू. तुम्ही स्वतः तुरुंगात जायची तयारी करताय. तुमच्या डोक्यात तुरुंग आहे. तुम्हाला माहिती आहे सरकार जेव्हा जाईल तेव्हा तुमच्या सगळ्या फायली समोर येणार. 2019 साली ती चूक केली आपण संयमानं राहण्याची, ती परत नाही करणार. नाना घोलं बरोबर बोललेले आहेत, त्यातलं एकही येणार नाही. वा, आम्ही जो महाराष्ट्र पिंजूर काढतोय तो कोणासाठी? आम्ही जे लढतोय ते कोणाच्या विरुद्ध लढतो आणि कोणासाठी लढतो आहोत? हे बेईमान जर परत येणार असतील तर शिवसेनेला अर्थ राहणार आणि आम्ही त्यांना घेणारही नाही. हा उद्धव ठाकरे साहेबांचा शब्द आहे. आम्ही परत बेईमानाच्या मांडीला मांडी लावून बसणार. ही निष्ठावंतांची शिवसेना आज राहिली आहे आणि या निष्ठावंतांच्या शिवसेनेला पुढे जायचं. एक प्रसंग मी नेहमी सांगतो, जुना प्रसंग आहे. बाळासाहेब ठाकरे कोणत्या संकटातून गेलेले आहेत पक्ष चालवताना. आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधींचा प्रचंड दबाव होता. बाळासाहेब ठाकरेंवर शिवसेना बरखास्त करा, शिवसेना बरखास्त करा आणि काँग्रेस पक्षात विलीन करा, ना ते तुम्हाला तुरुंगात टाका. बाळासाहेब ठाकरे एका ठिकाणी बसले होते एका डेंटिस्टकडे आणि त्यांना दिल्लीतून तो मसुदा सही करण्यासाठी शिवसेना काँग्रेस पक्षामध्ये विलीन करण्यासाठी बाळासाहेबांनी फक्त तो पाहिला आणि ज्याने आणला त्याच्या तोंडात फेकून दिला. दात काढला होता, रक्त होतं, त्या बेसिनमध्ये थुकलेत आणि म्हटलं जाऊन सांगा दिली. ज्या दिवशी शिवसेना बरखास्त करण्यावर तुम्ही सह्या कराल त्या दिवशी तुमची अंत्ययात्रा निघाल्याचं राहणार. हा बाळासाहेब ठाकरे, हा बाळ ठाकरे शिवसेना विकायला बसलेला नाही. ही आमची शिवसेना आहे. असंख्य संकटातून ताज्या व ठळक घडामोडींसाठी आजच विस्टा न्यूज मराठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.